दर्शक हो, कणकवली तालुका हा नेहमीच राजकीयदृष्ट्या धगधगत असलेला तालुका. पण हा कणकवली तालुका जसा राजकारण्यांसाठी प्रसिद्ध आहे ना, अगदी तसाच कलारत्नांसाठी देखील प्रसिद्ध आहे. असंच एक कलारत्न आपल्यासोबत आहे, ज्यांच्या चमकीमुळे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा आपला जो आहे ना, तो महाराष्ट्रात चमकलाय. विवेक वाळके सर, अर्थात सगळ्यांचे लाडके भोळे मामा आज आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं शाही संवादमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर, काय सांगाल, तुमच्या अभिनय क्षेत्राची सुरुवात नेमकी कुठून झाली? माझ्या अभिनयाची सुरुवात म्हणजे माझे दिग्दर्शक स्टेजवरचे दीपक परब यांच्याकडून. त्यांनी अस्तंगत एकांकिका ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी त्यांनी मला बोलावलं आणि तिथून जो प्रवास सुरू झाला आहे तो वर्षाला साधारण 1-2 सिनेमा तरी आणि सिरियल, गावगाथा गझाली, त्यानंतर रात्रीचा खेळ चाले आणि त्यानंतर ही क्षेत्रपाल श्री वेतोबा. सर, आतापर्यंतची सगळ्यात पहिली भूमिका तुम्हाला आठवते का? कोणत्या नाटकात कोणती भूमिका केली होती? हां, मी तसं स्वतःच्या जीवावरती करण्यासाठी म्हणून गेलेली ती प्रार्थना म्हणून एकांकिका होती आणि त्याच्यामध्ये मी काहीतरी करून दाखवतोय हे ज्यावेळी दाखवायचा प्रयत्न केला त्यावेळी मग मी लीड रोल मी करणार, नेपथ्य मी करणार, लाईट मी बघणार, म्युझिक मीच बघणार आहे आणि हे सगळं ऑपरेट करायचं आणि लीड रोल मी करणार. ज्यावेळी रिझल्टच्या दिवशी ज्यावेळी म्हणजे आम्ही बक्षीस मिळणार आम्हाला म्हणून ज्यावेळी आम्ही स्टेजवरती ऑडियन्समध्ये थांबलो त्यावेळी परीक्षक म्हणून त्यावेळच्या समीक्षक टी व्हीवरच्या किरण चित्रा मॅडम होत्या आणि त्यांनी म्हणाले, अरे तो प्रार्थनामध्ये काम केलेला तो कोण रे कलाकार, त्याला काय अभिनय वगैरे काय समजतो की नाही? अरे तो सैनिकाचा रोल करतोय आणि केस एवढे खांद्यावरती. त्यावेळी लक्षात आलं की भूमिका ही जगायची तर सर्वांगानं जगायची आहे. तिथून नंतर मग माझा प्रवास सुरू झाला तो नाही, आपण काहीतरी शिकायचं आहे आणि हे करत असतानाच म्हणजे कुठेतरी नशीब चांगल्या मार्गावरती घेऊन जातं. त्याप्रमाणे दीपक परब भेटले आणि तिथूनचा प्रवास आजपर्यंत चालू आहे. नक्कीच सर, क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा या मालिकेच्या माध्यमातून अनेक मोठमोठ्या कलाकारांसोबत काम करण्याची संधी मिळते. कसं वाटतं नेमकं? खूपच छान. मुळात म्हणजे दुनियादारीतला एक कलाकार माझ्याबरोबर आहे. त्यानंतर मंगलराणी, प्राजक्ता ह्या सगळ्या कलाकार इथले आहेत. यांच्याबरोबर काम केलं आहे याच्या अगोदरचं. विवेक गोरे हे सर खोताचा रोल करतायत. मस्तच आहे, प्रश्नच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला प्रकाशात आणणारे कोण तर डिरेक्टर नितीन सर आणि DOP ग्रेट आहेत, दोघेही ग्रेट आहेत म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो आहे. हा माझा प्रवास खरोखरच विचार करण्यासारखा आहे. तर भोळा मामा आणि गाव मामी हे दोन जे कॅरेक्टर्स आहेत ना, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अवघ्या मनावर त्यांनी राज्य केलं. नेहमी रिअल लाईफमध्ये देखील असंच असतं. जर नवरा साधा असेल तर बायको खास्ट असते आणि जर बायको साधी असेल तर नवरा खास्ट असतो. तर ही भोळा मामा आणि गाव मामीचं नेमकं कॉम्बिनेशन कसं आहे? मुळात आधी ती माझी मित्राची बायको अधिक माझी मैत्रीण आणि आम्ही एका ग्रुपमध्ये आहोत. त्यामुळे बॅकस्टेजला किंवा पडद्याच्या आड मागे जाताना येताना आमचा प्रवास सगळा एकत्र. कणकवलीमध्ये आम्ही एकाच ग्रुपमध्ये काम करतोय त्यामुळे आमचं जे बॉन्डिंग आहे हे पडद्यावरती दिसतच असतंय. त्यामुळे आणि म्हणजे होतं काय की तू वर चढ करणार की मी वर चढ करणार हे सतत आमचं चालू असतंय. ह्या दोघांमध्ये आमचं हे चालू असतंय. आम्हाला असं कळलं भोळे मामा हे रिअल लाईफमध्ये देखील भोळे आहेत असं कळलं, पण नक्की हे खरं आहे का? हो नाही हो तुमचा गैरसमज आहे. कसं आहे, परिस्थितीनुरूप राहावं लागतं. तसा मी आहे, जसा समोरचा आहे तसा मी आहे. आज मला नितीन सर सांगतात की भोळ्या मामा असं नाही आहे, असा सीन नाही आहे, एवढा स्पीडने जाऊ नको, सावकाश, जरा इमोशनल दे. त्यावेळी इमोशनल रागाने बोलायचं आहे. मी म्हणजे इवन याला त्या पोलीस पाटलांचा रोल केला आहे त्यांना मी देवळात तर भडकतो त्याच्यावरती. अरे हा निर्णय घेणारा तू कोण? वेतोबा बसला आहे ना, तो निर्णय देणार आहे आणि त्याने निर्णय दिलेला आहे तर त्याच्या विरोधात तू बोलणारा कोण? एवढं आहे. म्हणजे ते सुद्धा मी घेताना ओके, नेमकं हा जो भोळा स्वभाव आहे त्याच्या अपोजिट नेमकी ती जी माझी इमोशन होती ती होती.
त्यामुळे नितीन सर सांगतात त्याप्रमाणे करणं अगदी. आणि खरोखरच एक चांगली टीम मिळाली आहे, चांगली टीम आहे. वेतोबाच्या टीममध्ये सुरुवात आमची होते ती कोण फोन करतो आहे, ओके हां मी नाही कास्टिंगवाला आहे, हां ओके मी आहे सुश्रुत सर, ओके. म्हणजे ही सगळी नावं अगदी ओळखीची आहेत. सुश्रुत सर, त्यांची मॅडम स्विना कॉस्ट्युमवाली आहे ती. म्हणजे येतात त्या अशा की मामा आले, हां चला हे कपडे घ्या, हां मामा हे सीन घ्या, हे करायचं आहे. ही जी सुरुवात आहे, इवन माझ्यासाठी चहा आणणारा किंवा प्रत्येक कलाकारासाठी चहा आणणारा मारुती दादासुद्धा, अरे मामा आले, गाडी लावा तिथे, मला चहा द्यायचा आहे, चला नाश्ता केला. ही ट्रीटमेंट आज प्रत्येक कलाकाराला मिळते तिथे. आणि त्यामुळे ही जी टीम आहे ना, नाही ग्रेट आहे. त्यानंतर आम्हाला म्हणजे निलेश मयेकर सर आले, सेटवरती आले, 2 दिवस राहिलेले, बोलले, म्हणाले मामा तुमचा रोल बरोबर आहे पण थोडंसं अजून जरा. म्हटलं सर, नितीन सरांना सांगितलेलं आहे की तुम्हाला जे काय पाहिजे ते जोपर्यंत मी देत नाही तोपर्यंत माझी पाठ सोडायची नाही, भले मी मारलत मला तरी चालेल असं. त्यामुळे सरांचं आणि माझं बॉन्डिंग, किंवा सिनियर ते मला म्हणतात सिनियर पण मी खूप खाली आहे अजून, त्याप्रमाणे हा प्रवास चालू आहे आजच्या सिरियलचा. या बरं, या सिरियलच्या माध्यमातून अनेक कोकणी, अनेक स्पेशली मालवणी कलाकार एकत्र आले आहेत. म्हणजे एकाच जागेवर जेव्हा मालवणी कलाकार एकत्र येतो, सुकेर गजाली तर रंगत असतील, कसा नेमक्या धुमशान असतात इकडे? नाही, आता ह्यो कसा की रील्सचा जमाना. सचिन असता कधीतरी बरोबर, सचिन वळंजू असा कान्याचा रोल करणारा असा, किंवा आमचे इतर जे हवालदार वगैरे असत ते सुद्धा आता करताना रील्स बनवूया मामा, रील्स बनवूया. ही सगळी जी मजा असताना ती ज्यावेळी आम्ही सेटवरती नाही बाहेर असो त्यावेळी ही मजा चालूच असतं. अगदी म्हणजे दिवस तो आमचं कसं जाता ह्या समजत नाही. पण त्याचबरोबर आणखीन एक की सेटवरचंच बोलतो मी की डिरेक्टरबद्दल माका एकच, नितीन सर काम करताना झपाटल्यासारखे काम करतात, झपाटल्यासारखे. म्हणजे सकाळी 8ची शिफ्ट ती दुसऱ्या दिवशी सकाळी 6:30पर्यंत हँडल करणं, डोळ्याची पापणी न हलवता, आणि कलाकाराकडून तेवढा आता काढून घेणं. नाही, खावचं काम नाही आहे. नाही, भोळे मामा आमच्या स्टुडिओमध्ये येलेलो असत, त्यामुळे एक डायलॉग तर होकोच आहे मालवणीत डायलॉग म्हणजे तसं सिरियलमधलो गावमामी बरोबरचोच एक की ती माका सांगता की तात जा दरोडेखोरांका पकडून दिलात, किंवा सगळ्या गाववर सांगितलात की आज दरोडेखोर गावले, सोना पण गावला, सगळा गावला, मग तुमका त्याच्यातला थोडा आणू केला नाही आपल्या बायकोक. त्यावेळी मी त्याला बोलते की अगो ता सोना आपला नाही, ता लोकाचा सोना असा, आणि मी जर ता सोना चोरलंय किंवा उचललंय थायला तर तो काय म्हणीत, त्याच्यासमोर मी कसं उभं राहावा. तो माका विचारतलो नाही की अरे तू चुकीच्या मार्गावर किती गेलं म्हणून, मी काय देऊ उत्तर ते का. म्हणून मी ते का सांगते, बायकोक सांगते की नाही ह्या माका जमाचा नाही, मी चाललंय देवळात. एवढे आणि हे बारकावी सरांनी खूप चांगल्या पद्धतीने काढून घेतलेले आहेत, खूप चांगल्या पद्धतीने. आणि त्याका साथ असतात ती गणेश दादा DOP, बेस्ट. या मालिकेच्या माध्यमातून वेतोबाची सेवा करूची संधी जेव्हा मिळत आहे तुमका कळलं तेव्हा कसं वाटलेलं नाही? कसं असा, कोकण भूमी ही मुळात माझ्या गावचा दैवत, स्वयंभू ग्रामदेवता. पण त्या भूमीत इल्यानंतर भालचंद्र महाराज माझ्या आयुष्यातली 12 वर्ष त्यांच्याबरोबर गेली. त्यानंतर राऊळ महाराज कुडाळचे, साटम महाराज जे भालचंद्र महाराजांचे गुरु, आणि त्यांच्याबरोबरीनंच वेतोबा. ही जी देवस्थान असतात, मी मुळात धार्मिक असे, त्यामुळे आपल्या देवाबद्दल काम करूक मिळता, देवाच्या सिरियलला काम करूक मिळता, देवाच्या सिनेमात काम करूक मिळता. त्यावेळी एवढी वेगळी एनर्जी लागताना, आणि ती प्रत्येक कलाकाराकडून दिसता, आज सिरियलला दिसता, वेतोबाच्या सिरियलला.
बरं, मगाशी बोलताना आमका कळलं तुम्ही इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असतात, मग इंजिनिअरिंग कडून अभिनय क्षेत्राकडे कसे काय असं काय नाही हा. म्हणजे कसं होतं, अभिनय मालवणी माणसाक शिकवचो लागणार नाही. आणि येणारे घटना असतात, येणारे जे आपल्यावरती म्हणजे ह्या दिवशी आपल्या काय सहन करूचा लागत, ह्या ज्यावेळी समजत नाही आणि अचानकपणे ज्यावेळी अंगावर येताना त्याच्यातून आपण त्या प्रसंगांका सामोरे जात असताना शिकत असतो आणि नेमक्या अपोजिट आपण रिॲक्शन देत असतो. ह्योच अभिनय असता. जगण्या वाचण्यात आपल्या खूप अभिनय भरलेलो असता आणि ताच करत असतो आपण. बरं, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात बऱ्यापैकी पोटेन्शियल असं, पण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुलं या क्षेत्रात कमी बघूक मिळतात ॲज कम्पेअर टू ठाणे, मुंबई, पुणे. नेमक्या कारण काय ह्यामागचं कारण म्हणजे मुंबई, पुणे तुम्ही म्हटलात तरी तिकडे प्रत्येक फॅसिलिटी मिळतात. ठराविक अंतरावरती गाडीच्या प्रवासाने गेल्यानंतर एक स्टुडिओ असा किंवा सेट लागलेले असत, तर ही मुलं जाऊन विचारू शकतात, सर मला आज काय काम मिळेल, सर माझ्यासाठी काय काम आहे, ह्या विचारू शकतात. आज कोकणात काहीही नाही आहे. एखादी सिरियल येणार, एखादो सिनेमा येणार. बरं, आज सिंधुदुर्गची तरा एवढी असा की एका वेळी 3-3, 4-4 सिनेमा पण चालू असतात. पण आपलं कलाकार जो असा तो तिथपर्यंत पोचापर्यंत एका सिनेमाकडे गेल्यानंतर दुसरं परत म्हणता, अरे तो तिकडे आहे ना, नाही मग आपल्याकडे येऊ शकणार नाही आहे. म्हणजे कोण लाईन प्रोडक्शनवाले की तो तिकडे आहे, आपल्याकडे येऊ शकणार नाही आहे, मग आपण नको दुसरा कलाकार घेऊया. म्हणजे कलाकार इक्वली डिस्ट्रीब्यूट होतात. पण प्रत्येक कलाकाराक संधी म्हणजे आपल्याकडे कलाकारांका कलाकारिता असल्यामुळे, अभिनय असल्यामुळे चरबीपणा. त्यामुळे मी त्याच्याकडे कशाक जाव, बोलवूक नाही त्यांनी माका. नाही, हे चुकीचं. ज्याला गरज आहे त्याने तिथपर्यंत जायलाच पाहिजे. ताणेलेल्याकडे विहिरी केव्हाही येत नाही, विहिरीकडेच ताणेलेल्याला जावं लागतंय. एवढं मात्र मी नक्कीच सांगेन. बरं, ॲक्टिंगच्या व्यतिरिक्त अजून कोणकोणते छंद आहेत? मी मुळात शेतकरी, त्यामुळे छंद म्हणूनच मी शेती करतोय. त्यानंतर गाडीवरून, टू व्हीलरवरून फिरणे, ट्रॅव्हलिंग. म्हणजे सिंधुदुर्गमधले जवळजवळ सगळी गावं मी मोटरसायकलने पार्क करत असतो. येणं जाणं माझं सतत चालू असते. त्यामुळे प्रत्येक गावामध्ये कोणतरी विवेक मी आहे म्हणून, किंवा मी गावात जाण्या अगोदर प्रत्येकाला सांगून ठेवतो, अरे मी येतो हा ये. असं आहे माझं प्रत्येक गावाशी. बाकी छंद असे म्हणजे नाही. म्हणजे गाणं वगैरे म्हणणं हे छंदात तसं येत नाही. पण अभिनय आणि उरलेल्या वेळात काही पण करायचं, मित्र जोडायचे, हा माझा मात्र मोठा छंद आहे. मित्र जोडायचे. बरं, मग मी तुम्हाला विचारतो, आता तुम्ही शेती देखील करताय, आता सिरियलमध्ये देखील आहात, मित्र, ट्रॅव्हलिंग, बरं एवढं सगळं कसं काय साध्य करतो? नाही, प्रायोरिटी कशाला द्यायची? दिवसाच्या 24 तासामध्ये झोपेचे 6 तास सोडले तर उरलेल्या वेळात प्रायोरिटी कशाला द्यायची? तर त्याच्यासाठी जे काय 10-12 तास असतील त्यानंतर मग बाकीचे छंद जोपासायचे. बरं, आता तुम्ही भोळेमामाच्या माध्यमातून घराघरात पोचलात सिंधुदुर्गात. बाहेर मार्केटमध्ये फिरताना असं कधी झालं, अरे भोळेमामा चाललेत, असं झालंय का कधी? होत आहे. आणि असं जेव्हा झालं तेव्हा कसं वाटलेलं? नाही, म्हणजे ही पोचपावती असते. जे आपण करतोय ते लोकांपर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचतं की नाही याची ही पोचपावती असते. म्हणजे जो भेटतोय तो जय वेतोबा, अरे शेवटी हात जोडले जातात त्यांच्यासमोर. ते आपले मायबाप असतात. म्हणजे ॲक्च्युली वेतोबा देखील माझ्या गावचं पण ग्रामदैवत वेतोबा, त्यामुळे काय इमोशन्स नेमके आहेत वेतोबाशी ते वेगळा सांगायची गरज नाही. तुम्ही त्यावेळी ॲक्टिंग केलेली बघा, म्हणजे इन्स्पेक्टर जे होते ते आपण कार्यक्रम जो होतो वेतोबाचा उत्सव तो साजरा करूक देत नव्हते, त्यावेळी तुम्ही रडलेलात वेतोबाच्या चरणावर डोके आपटून की नाही साजरं करूक मिळालो नाही तर मी इथेच माझे प्राण सोडतलंय. म्हणजे खरोखर ते डोळ्यातून अश्रू वगैरे कसं काय एकदम नॅचरल जमता? नाही, ह्या म्हणजे ह्या सगळं सहन केलेलं असतं. उगाच नाही येत. कारण काय, माझ्या पप्पा गेल्यानंतर 84 सालात गेले, पण त्यानंतर सुद्धा आजपर्यंत मी नितीन सरांका सुद्धा त्या दिवशी सांगितले की सर, म्हणजे सरांनी माझ्या डोळ्यात पाणी बघितल्यानंतर म्हणाले काय झालं मामा, काय झालं?
म्हटलं काय नाही. मग डोळ्यात पाणी कशाला? म्हटलं नाही, बापाची आठवण झाली. आणि मी तेवढा इमोशनल राहतो म्हणजे कडक अशी कडक, मगाशी बोलल्याप्रमाणे कडक अशी कडक, इमोशनल बोललं तर मी इमोशनल होणार, लगेच होतो मी. म्हणजे ॲक्टर म्हणजे हे कलाकार जे असतात ते मुळातच इमोशनल असतात की काय, असं आहे का? असतातच. प्रत्येक कलाकार हा इमोशनल असतो आणि इमोशनल राहावं त्याने. त्यावेळी तो स्वतःशी प्रामाणिक राहतो. कारण काय, मी अमुक आहे, मी विवेक वळके आहे म्हणून जगून नाही चालत. तो रोल जगताना मी तो आहे. आणि नंतर मग तुमच्यावरती सोपस्कार होतात ते डिरेक्टरांचे. बरं, आता भोळा मामा म्हणून तुम्हाला संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात ओळखलं जातंय. बरं, घरातले किंवा तुमचे मित्र किंवा गावात तुम्हाला काय भोळा मामा म्हणतात की विवेक म्हणून हाक मारतात? नाही, विवेक म्हणूनच हाक मारतायत. आणि म्हणजे ते सुरुवात सांगतो काय, जय वेतोबा. ओके, हरकत नाही. पुढे गेलेला मोटरसायकलने पुढे गेलेला फिरून येतोय, 4 व्हीलरने पुढे गेलेला रिव्हर्स टाकून मागे येतोय, जय वेतोबा. ओके, ठीक आहे. पोचल्या भावना. पण म्हणजे भावना पोचल्या ह्या 2 अर्थाने होतात. पोचल्या भावना हे पण होत आहे, आणि ह्या भावना खरोखरच चांगल्या असतात जे ह्यांच्यामुळे आम्हाला मिळतात. नाही, प्रेक्षक खूप म्हणजे कलाकार कितीतरी कमी पटीने दाखवतो, पण प्रेक्षकांकडून जे रिटर्न्स येतात ते एवढे जबरदस्त असतात की नाही, त्याला परिमाण नाही, त्याला माप नाही. बरं, आयुष्याचा तुमच्या टर्निंग पॉईंट तुम्हाला कोणता वाटतो? नाहीच आहे. कारण काय, मी सरळसोट जगणारा प्राणी. टर्निंग पॉईंट असा घडलाच नाही कधी. कारण काय, सरळसोट शाळा, नंतर कॉलेज, नापास झाला, ओके, त्याच्या पुढे कुठलं शिक्षण, कोर्सेस वगैरे सगळं घेत त्यामुळे टर्निंग पॉईंट असा नाही चालय. मग अशी तुम्ही बोलताना आम्हाला सांगितलं होतं त्यावेळेचा कॉलेजच्या वेळेचा डॅशिंग स्वभाव आणि आता एकदम भोळा स्वभाव, भोळे मामा, तर मला एकदम एवढा बदल कसा काय एकदम? हा, नाही, ही परिस्थिती घडवत असते. आणि त्यानंतर कसं होतं की आज माझं वय आता 58, त्यामुळे 40पर्यंत दादागिरी ठीक आहे, त्याच्यानंतर ती चालत नाही, समाज चालू देणार नाही, हे आपण ओळखायचं. समाजाची पावलं, निसर्गाची पावलं ओळखायची. आणि तोपर्यंत आपली ताकद पण कमी झालेली असते. नाही, आपण सामोपचाराची भाषा घेतली की नंतर मग हे टर्निंग पॉईंट सुरू होतात. तुम्ही इंजिनिअरिंगचे स्टुडंट, या क्षेत्राकडे येताना घरातून विरोध झाला नाही का? नाही, कारण काय तर मी इंजिनिअरिंगमधून बाहेर पडलो त्यावेळी माझ्या मागे माझा एक भाऊ, 2 बहिणी, म्हणजे पूर्ण संसार माझ्या मागे. मग मी जो मेन आहे त्याने जर सरळ नाही राहिलं तर माझी भावंडं आहेत माझ्यावरती अवलंबून, किंवा मी दिशादर्शक म्हणून त्यांना चुकीचं कुठेतरी मार्गदर्शन होता कामा नाही आहे. त्याच्यासाठी मला ते प्रॉम्प्ट राहावंच लागलं. आणि तसा प्रवास माझा अजूनही. मी घरातून आता बायकोला सांगितल्याशिवाय सुद्धा मी घरातून बाहेर पडत नाही. हां, येतो आम्ही, ओके, हे 3-4 वेळा होतं आहे असं. आजवरच्या यशाचं श्रेय कोणाला द्यायचं झालं तर कोणाला द्याल? आजवरच्या म्हणजे यश म्हणजे ह्या क्षेत्रातलं दीपक परब, बस, वन अँड ओनली. म्हणजे दीपक परब यांचं तुमच्या हृदयामध्ये जे स्थान आहे ते डोळ्यातील तुमच्या अश्रूच सांगून जातील. अगदी ज्यावेळी दीपक परब सरांची आठवण येते त्यावेळी तुमच्या भावना दाटून येतात. यातूनच तुमचं आणि दीपक परब सरांचं जे काही नातं आहे ते इथूनच कळतंय. सर, अगदी शेवटचा प्रश्न, मुलाखतीच्या अगदी शेवटाकडे येतोय. आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून दर्शकांना काय आवाहन कराल? दर्शकांना एवढंच सांगायचं आहे की आपण सकाळी उठल्यानंतर रात्री झोपेपर्यंत आपला कारभार नीट सांभाळतच असतोय, कुठेतरी चुकू, पण ते करत असताना देवासाठी थोडीशी स्पेस ठेवा. जी तुम्हाला अति वाटता पण नाही आहे आणि काहीच नाही असं वाटतं नाही, ही स्पेस देवासाठी ठेवा. कारण काय, देवासाठी ठेवलेली स्पेस असते ना, त्याच्यातून आपल्याला बेस्ट रिझल्ट मिळत असतात, त्याच्यातून आपल्याला रिटर्न मिळत असतात. त्या रिटर्नची आपल्या आयुष्यात खूप गरज असते. आणि म्हणून ते जपायचं, ती स्पेस जपायची, आपल्या समाधानासाठी जपायची, बाकीच्यांसाठी नाही, आपल्यासाठी जपायची असते ती.
धन्यवाद सर, आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल. तर हे होते भोळे मामा. यांसारखी अनेक रत्न आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. आपण त्यांना देखील भेटणार आहोत, परंतु तुर्तास इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. पाहत रहा कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.